मालवणी दडगा। आज आपण भरलेली कारलीची रेसिपी पाहणार आहोत। भरलेली कारली किंवा स्टफ कारली। भरलेली कारली बनवण्यासाठी मी ते पाव किलो कारली घेतली। हे मी जर मोठं कारलं असेल तर तसे 2 भाग करून असे मध्ये चीर दिले आणि त्यातल्या बिया काढून घेतलेत। कोवळी घेतली तर त्याला बिया नसणार, त्याच्यामुळे बिया असतील तर त्या काढून टाकायचे। त्याचं चिरून घ्यायचे मधून, म्हणजे आपल्याला मसाला भरता येईल याच्यामध्ये व्यवस्थित। आणि हे अर्धा कप ओलं खोबरं आहे, हे पाव वाटी शेंगदाण्याचं कूट आहे, कोथिंबीर आहे आणि ही चिंच गुळाची चटणी आहे। चिंच आणि गूळ समप्रमाणात भिजत घालून मी पाव कप चिंच गुळाचा हा कोळ काढून घेतलाय। थोडा आलाचा तुकडा आहे आणि हे लसूण आहे 5। हे पाव चमचा हळद आहे, थोडी चिंच आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि हा लाल मसाला आहे। लाल मसाला म्हणजे हा मालवणी मसाला आहे। मी माझ्या नॉर्मली सर्व रेसिपीज मध्ये मालवणी मसाला वापरते आणि आम्ही हा वर्षभरासाठी साठवणीचा मसाला बनवूनच ठेवलेला असतो आमच्या घरामध्ये आणि ह्याची रेसिपी पण आमच्या चॅनलला ऑलरेडी आहे दिलेली। मी तेल घेतले आणि थोडं पाणी घेतले। आता मी छोटा कुकर घेतले, त्याच्यामध्ये मी सर्व कारली टाकून घेणार आहे आणि अगदी थोडंसं मीठ घालणार आहे आणि ही चिंच पण घालून घेते आणि अगदी किंचित म्हणजे जवळजवळ पाव कपच मी पाणी घालून घेणार आहे आणि ही कारली मी फक्त 5 मिनिटच वाफवून घेणार आहे, कुकरला लावून घेणार आहे। मी कुकरमध्ये कारली वाफवायला ठेवली, तोपर्यंत हे मी मसाला बनवून घेणार आहे। मी हे खोबऱ्याचे तुकडे टाकून घेते, आलं आणि लसूण आणि कोथिंबीर। आता हे मिक्सरला मी अगदी थोडंसं पाणी टाकून मिक्सरला वाटून घेणार आहे। हे वाटण मी मिक्सरला चांगलं वाटून घेतले बारीक। ह्याच्यामध्ये मी बाकी मसाले पण मिक्स करून घेणार आहे। हे खोबऱ्याचं वाटण आहे, त्याच्यामध्ये मी हे शेंगदाण्याचं कूट घालते, हे सर्व सुके मसाले आणि चिंच गुळाचा कोळ। असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी। इथे ही कारली मी उकडून घेतलीत, खूप जास्त पण नाही शिजली पाहिजेत। जवळजवळ 8 मिनिटं मी ही शिजवून घेतली आहे कुकरमध्ये। तुम्ही पाहिजे तर टोपामध्ये पण शिजवू शकता, टोपामध्ये थोडा जास्त वेळ लागेल। आता ही मी अशीच गार व्हायला ठेवते। हे मी वेगळी प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि ह्याचं पाणी काढून टाकायचंय। प्लेटमध्ये काढून घेतलीत ही कारली कुकरमधून। ह्याच्यामध्ये जर थोडं जास्त पाणी असं वाटत असेल तर हे असं पाणी काढून टाकायचंय, अगदी स्लाइटली पिळून। ते गॅसवरती पॅन ठेवलंय आणि तेल टाकून घेतलंय, 1 टेबलस्पून तेल टाकले। आता हा जो मिक्स केलेला मसाला आहे तो मी ह्याच्यामध्ये घालून चांगला परतून घेणार आहे। हे मिश्रण मी असं चांगलं तेलामध्ये स्लो गॅसवरती परतून घेणार आहे, जवळजवळ 7-8 मिनिटं। चांगलं सुकं करायचं एकदम। आपलं हे मिश्रण आता बऱ्यापैकी ड्राय झालंय, ते मी बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि गार झाल्यावरती कारल्यामध्ये भरून घेणार आहे। आता हे मिश्रण गार झालंय आपलं आणि ही कारली पण गार झालीत। आता हे मी मिश्रण असं कारल्यामध्ये स्टफ करून घेणार आहे, भरून घेणार आहे। मी सर्व कारल्यामध्ये असं भरून घेणार आहे। ही चिंच गुळ टाकून केलेली कारली चवीला खूपच छान होतात आणि कारल्यामध्ये औषधी गुणधर्म पण आहेत। नॉर्मली मुलं खायला बघत नाहीत कारली, किंवा अगदी काही मोठी माणसं पण खायला कंटाळा करतात, पण ही अशा प्रकारे बनवलेली कारली खूपच छान होतात चवीला।
सर्व कारल्यांमध्ये मी असा मसाला भरून घेतलाय. तर ते मी तेलामध्ये भाजून घेणार आहे. ते मी गॅसवरती पॅन ठेवले, त्यामध्ये तेल ठेवले, 2 टेबलस्पून मी तेल टाकले आणि आताही मी सर्व इथे कारली घालून घेणार आहे आणि ही दोन्ही साइडने अशी खरपूस भाजून घ्यायची. एकदम स्लो गॅसवरती ठेवायचे. हे एका साइडने भाजून झाल्यावरती जवळजवळ 5-1 मिनिटं मी एका साइडने भाजून घेणार आहे. त्यानंतर मी परतून दुसऱ्या साइडने पण भाजून घेणार आहे. कारली आता एका साइडने भाजली गेली, मी अशी परतून घेणार आहे आणि दुसऱ्या साइडने पण अशी चांगली भाजून घेणार आहे. जवळजवळ एका साइडने मी 8 मिनिटं स्लो गॅसवरती भाजून घेतली. परतून घेणार आहे आणि दुसऱ्या साइडने पण भाजून घेणार आहे. ही कारली बघू शकता तुम्ही, मी दोन्ही साइडने असे छान खरपूस भाजून घेतले. एका साइडने जवळजवळ 7-8 मिनिटं मी भाजून घेतले. आता ही मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. ही भरलेली कारली आपली इथे रेडी झाली. मी प्लेटमध्ये काढून घेतलेत. दिसायला पण खूप छान दिसतात आणि चवीला पण ही खूपच सुंदर होतात. आंबट गोड चवीची अशी खूप छान लागतात कारली. ही कारल्याची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. अशा प्रकारे केलेली कारली ही बिलकुल कडू लागत नाही आणि तुमच्या घरातल्यांना पण खूप आवडेल. अशाच नवीन रेसिपीजसाठी तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या आणि नीताच्या नवीन रेसिपीज अपलोड झाल्यावर तुम्हाला इमिडिएटली त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.